नमस्कार मंडळी, मालवणी शिदोरी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुका जवळा किंवा कोलीम कसा बनवायचा. जवळा चांगला साफ करून तो पाण्यामध्ये टाकून ठेवा, जेणेकरून त्यामध्ये असणारी माती आणि रेती पाण्याखाली बसेल आणि चांगला जवळा वरती येईल. सुका जवळा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे: कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, खोबरं, लाल तिखट आणि हळद. प्रथम कढईत तेल चांगले तापवून घ्या आणि त्या तेलामध्ये हिरव्या मिरचीची फोडणी द्या. आता बारीक चिरलेला कांदा त्या तेलामध्ये टाकून चांगला परतून घ्या. कांद्याला लालसर रंग आलाय म्हणजे कांदा चांगला भाजून झालाय. आता त्यामध्ये टोमॅटो टाकून तो पण परतून घ्या. टोमॅटो आता चांगला शिजलाय. आता त्यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकून घेऊया. कांदा, टोमॅटो आणि मसाला आता छान एकजीव झाला आहे. आता यामध्ये पाण्यात ठेवलेली सुकट टाकून घेऊया. आता त्यात चवीनुसार मीठ टाकूया. आता 5 मिनिटं तो जवळा छान शिजू द्या. आपला सुका जवळा आता तयार आहे. ही सुक्या जवळ्याची भाजी तांदळाच्या भाकऱ्या किंवा नाचणीच्या भाकऱ्यांसोबत छान लागते.